आज आपण करणार आहोत तांदळाच्या पिठाचे थालीपीठ। बोलमध्ये 2 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे। त्यात एक मोठा चिरलेला कांदा, अर्धा कप खोवलेला नारळ, पाव कप चिरलेली कोथिंबीर, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 इंच किसलेलं आलं, 5 ते 6 चिरलेली कढीपत्त्याची पाने, अर्धा टीस्पून जिरं आणि चवीनुसार मीठ टाकूया। सगळे जिन्नस नीट मिक्स करूया। तुम्ही ह्यात गाजर, पालक अशा भाज्या देखील ऍड करू शकता। कर्नाटकात देखील ही रेसिपी केली जाते। तिथे हिला मसाला अक्की रोटी म्हणतात। मसाला अक्की रोटीमध्ये ट्रॅडिशनली शेपूची भाजी टाकतात। आपल्या चॅनलवर मुलांच्या टिफिनसाठी अनेक चविष्ट रेसिपीज आहेत, त्या तुम्ही स्नॅक्सच्या प्लेलिस्ट मध्ये पाहू शकता। सगळे जिन्नस नीट मिक्स झाले आहेत। थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया। पीठ मळून झालं आहे। पहा, इतपत मऊ पीठ मळायचं आहे। पोळपाटावर असं ओलसर सुती कापड टाकूया। आता पिठाचा एक गोळा घेऊया। ह्याप्रमाणे थापून घेऊया। गरज वाटल्यास थापताना थोडं पाणी देखील लावू शकता। थालीपीठ थापून झालं आहे। मीडियम फ्लेमवर तवा ठेवला आहे। त्यावर ह्याप्रमाणे थालीपीठ टाकून कापड काढून घेऊया। वरचा भाग जरा कोरडा झाला आहे। थालीपीठ फ्लिप करूया। तेल लावूया। हे थालीपीठ तुम्ही चटणी, सॉस, करी सोबत किंवा नुसते देखील खाऊ शकता। 2 मिनिटं शेकवूया। थालीपीठ फ्लिप करूया। तेल लावूया। दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेऊया। थालीपीठ दोन्ही बाजूने छान शेकलं गेलं आहे। तांदळाच्या पिठाचं थालीपीठ तयार आहे। याप्रमाणे सगळे थालीपीठ बनवून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।